जाणार पण गोव्याला सुद्धा नाही. 100K कम्प्लीट होऊन गेले तरी पण शिमला जाणार ते शिमला सुद्धा नाही. तर बघा आम्ही कुठे जाणार. तर सकाळपासून वर्षा उरकते बघा, अजून तिला सरलेलं नाही. ती मला ती इथंच दिसते सकाळपासून. ती गड्या घालती आणि उकलती, गड्या घालती आणि उकलती Grandmother is a loser. शाबास, व्हेरी गुड. कोणी अंडी घरातले खात नसेल मुलं वगैरे, तर आपण पण त्याच्यासोबत असं रोल खायचा. एक तुम्हाला दाखवतो, 1 मिनिट कसं केलेलं आहे. चपाती ऑलरेडी बनवलेली आहे आणि त्यात आम्ही निघतोय. बुर्र कुठं सांगायचं नाही आताच नाही, तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. हाय हॅलो नमस्कार. आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर रात्री खूप पाऊस झाला इथे आणि पाहू शकता वातावरण. पाऊस झाल्यानंतर एवढं गरम आलं होतं उन्हाळ्यामध्ये तर अचानकच. पण आता बघूया कसं काय. आणखी पण आभाळ आहेच आणि सगळी झाडं वगैरे मस्त हिरवळली आहेत. आता ग्रीनरी वाटते, लगेचच चेंज वाटतो. म्हणतात ना ते काय, सालभराचा उन्हाळा आणि घडीचा पावसाळा, तशा पद्धतीने. तर आता चला, आज काहीतरी स्पेशल आहे. स्पेशल म्हणजे आम्ही जातो आहे कुठेतरी थोडंसं चेंज होण्यासाठी आणि पॅकिंग वगैरे पण करायची आहे. सो कुठे जातो आहे काय हे पुढे तुम्हाला कळेलच. तर आता मस्त असा नाश्ता करायचा. इथं दिसत असेल तुम्हाला पोहे रेडी आहेत, आईने बनवले. लगेच पदर किती. हां, तर चला नाश्ता करून घेतो आणि मग भेटते मी तुम्हाला. ही आमची शक्कल लढवलेली आहे. जर कोणी अंडी घरातले खात नसेल मुलं वगैरे, तर आपण पण त्याच्यासोबत असं रोल खायचा. एक तुम्हाला दाखवतो, 1 मिनिट कसं केलेलं आहे. चपाती ऑलरेडी बनवलेली आहे आणि त्यात असा अंडा फ्राय केलेला आहे आणि त्याला रोल बनवलेला आहे, जेणेकरून हेल्दी एग्स आहे ना आपण पोटात जातील चपाती आणि भूक पण शमेल आणि हेल्दी आहे. कशी वाटली आहे आयडिया नक्की सांग कमेंट करून. आईला पण रोल, मला बी रोलच जरा बाबू. महात्मा गांधी इंदिरा गांधी लावले मी याच्यावर. महात्मा गांधी इंदिरा गांधी लावले. इंदिरा का इंदिरा? इंदिरा गांधी आणि महात्मा गांधी. होय. तुम्ही आम्हाला सांगा की आम्ही कुठे जाणार आहोत. तुम्ही आम्हाला सांगा. तर श्रीला सुट्ट्या लागलेल्या आहेत आणि वर्षाला पण थोडस मूड चेंज आणि थोडं वातावरण क्लायमेट चेंज आणि त्यासोबत आता फ्रेश थोडीशी दिसतंय आता तुमच्यामुळं. तुम्हाला वाटत असेल की आम्ही गोव्याला जाणार पण गोव्याला सुद्धा नाही. 100K कम्प्लीट होऊन गेले तरी पण शिमला जाणार ते शिमला सुद्धा नाही. तर बघा आम्ही कुठे जाणार. आठवण करू द्यायचं होतं ग शिमलेचं. त्याला मला म्हणायचं होतं, तू प्रॉमिस केलं 100K झाली तरी नेलं नाही. शिमल्याला घेऊन जाते म्हटलेलीस आणि नेलं नाही म्हणून मग ते शालूतून जोडा. काही संबंध होता का शिमल्याचा? आता 100K झाले तरी आम्ही शिमल्याला गेलो नाही. जाऊ आपण श्री शिमल्याला, पण आताच नाही. तब्येत वगैरे तब्येत ठीक झाली ना मग नंतर आपण प्लॅन करू. आम्ही दोन्ही पण जागेला जाणार ना, तर कुठे जाणार आहोत शेवटपर्यंत बघा, तुम्हाला समजेल. आणि आता थोडा झाल्यानंतर आम्ही दुसरा पार्ट 2 बनवणार आहोत. का बरं? आणि मग तिकडे जायला पोहोचायला तिकडे. हा म्हणजे त्याला म्हणायचं की इथला पॅकिंगचा एक करायचा आणि पार्ट 2 निघालेला एक करायचा ब्लॉग. आपण इथून डिरेक्टली तिथं पोहोचलो ना, मग तसं म्हणत होतो मी. हा ठीक आहे. असं म्हणतोय ना तो. देवा देवा. त्याला बघितलं का एवढ्या दिवसात कसं म्हणजे त्यानं लक्षात ठेवलंय की नाही जाणार नाही. 100K झाले ते. श्री
ऐक ना, आता पॅकिंग मला सांग किती दिवसापासून चालू आहे, किती तास झाले चालू आहे सांग बरं आपल्या घरात पॅकिंग. मग आता बाहेर कुठेही जायचं म्हणलं तर कपडे सगळ्या लागतील. गोष्टी आणि रोज असतात त्यामुळे तेच ते कपडे होतात मग म्हणून आणि सगळ्यात जास्त कपडे कुणाचे आहेत रे आता बॅग मध्ये? बॅग मध्ये सगळ्यात जास्त कपडे कुणाचे आहेत? माझे बर श्रीचे. आणि खरं म्हणजे कसं हे नेहमीच म्हणतात की कपडे कमी घ्यायचे वगैरे पण किती नाही म्हटलं ना तर ऑकेजनली काही असतात कपडे, त्यानंतर डेली वेअरचे काही आणि थोडंसं राहायचं म्हटलंच लागतात कपडे. नाही तर एवढ्यांदा असं वाटतंय तू नवीन शॉपिंग करतेस का नाही तेच ते कपडे करते. पण खरं तर म्हणजे कसं आहे प्रत्येकाचा तो म्हणजे वैयक्तिक प्रश्न आहे की कोण कपड्यात जास्त इन्व्हेस्ट करतं तर कोणाला आवडत नाही किंवा प्रत्येकाचं हे आहे. अरे अरे आता असं का करायला, आपले कपडे आवडायचे राहतील की. सॉरी पटकन आवडते जायची. किती गप्पा मारायच्या? थोडा वेळ आवडलेले कपडे कुठे आहेत ग माते? ठेवलेत ना मी बाईक मध्ये. कुठे ठेवले आपल्याला थोडे आवडलेले? हा दाखवू आपण सगळे मम्मीचे कपडे शेवटी हो. माझे म्हणाले तुझे होय. आवडलेली मी माझे. त्याला सांगायचं की मी माझे फोल्ड केलेत कपडे. असं आहे का? हा. आणि पप्पानी केलेत का रे रेणू? केले का त्यांनी ते? फक्त 2च घेतलेत कपडे. माझा टॉवेल पण आणि हंकी पण नाही. हो ना. जर जर सर्दी झाली आणि हे ओझ आहे ना, टॉवेल नसला तर माझा पाय करून मी. आणि हे न तूच उचलायचा, तुझी बॅग भरायची. माझी बॅगी आहे. हो एवढी मोठी बॅग तुझी. हा मला एकदा की बॅग दुसरी छोटी तुम्हाला ओडोमॉस वगैरे स्प्रे त्यानंतर ते तोंडाला लावायचं काही मेकअपचं साहित्य तोंडाला लावून घेऊ की काय नसते करायचं काय विषय. ही तुमची बॅग आणि ही आमची दोघांची बॅग. टीम कशा पडल्या तरी आपल्या? टीम कशाचा? पप्पांची आणि माझी, ए. पप्पा आणि मी, आजी आणि मा. 2 टीम आहेत ना? कोण जिंकत नेहमी? Daddy and child. Daddy and child. The winner. आम्ही हारतो का? हो. And mother and grandmother is a loser. हीच का या सेंटेन्स मध्येच तू हारलास. बघ एक व्यक्ती असेल तर हीच ते बोलण्यामध्ये जिंकायचं नाही आपल्याला. बोलल्या जिंकायचं नाही आपल्याला. कसं वाटलं? जिंकायचं नाही आपल्याला. शाबास व्हेरी गुड. ये ग्रामरच्या चुका काढू नको. माझे कपडे घड्या घालून ठेवले की. घातल्या कपडे तुम्ही माझे घातले माझ्या घातल्या की मी माझ्या. हो कुणी घाली बाकी ग्रामरच्या चुका काढू नकोस. बोलण्यात जिंकायचं नाही आपल्याला, गेम मध्ये जिंकायचं. म्हणजे तुम्ही चिटिंग करणार इकडे बघ जागा रे. जसं काय आता सेंटेन्स किती चुकले बघा. मदर अँड ग्रँड मदर इज म्हणे. इज असते का सिंग्युलर का प्लुरल? शिकतो म्हणाव, आर म्हणाव. And mother and grandmother Are. loser. पहिलं वाक्य चुकलं. फादर चायनीज पहिलं वाक्य चुकलं. दुसरं तर बरोबर आहे की होय. दुसरं तर फादर अँड सन. Father and son is a winner. बरोबर आहे. काय बी बरोबरच मला माझी वडणी हसले विसरे जाऊ दे. ये बघा अरुण पण परत ये. वी आर अ विनर. बरं असं म्हण रे, वी आर अ विनर आणि यू आर अ लुझर. I am a winner and you are a
लुजर ये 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 गुबुची गुबुची ये सांगू का ह्या जगातला सगळ्यात जास्त आईला आनंद केव्हा असतो माहिती का? आपला मुलगा ज्यावेळी विनर होतो तर त्याच्यात पण मी हार कर जीतने वाले को बाजीगर त्यामुळे आम्ही असं करतो की बाबा आम्ही हारलो जरी असलो समज तुझ्या याच्याने पर्स्पेक्टिव्हनी तरी सुद्धा तू जिंकलास ना याच्यातच मी जिंकले आणि मी जिंकले याच्यातच माझी आई जिंकली. थँक्यू म्हणावं पण तरी पण हार मान्य करा म्हणावं स्वीकारा म्हणावं. चला बॅक करू आपलं काय असं चालू 3 वाजले बाळा. तर या इथं एक सेपरेट मी असं ऑर्गनायझर केलं ज्याच्यामध्ये म्हणजे नाही का तिथं गेल्यास गोंधळ व्हायला नको कशात काय आहे काय नाही कसं म्हणजे कशात काय आहे हे आपल्याला माहिती होतं जर असे वेगळे वेगळे ऑर्गनायझर घेतले तर त्या हिशोबाने मग मी अशा छोटे छोटे याच्यात आईची साडी वगैरे असं घेतलं म्हणजे तिला पण सोपं जाणार आणि मला पण सोपं जाणार. किट आहे हे साडीचं किट आणि याच्यात ब्लाऊज ठेवले आणि इकडे ड्रेस वेगळे सॉर्टिंग केलेली आहे तर ते सगळं आता व्यवस्थित मी भरून घेते बॅग मध्ये. आणि आणखी बाकीचे कुठे आहे अजून? आहे की भरपूर आहे भरपूर आहे. इकडे काही कोलॅबरेशनचे ठेवलेले आहेत हो. काही मेकअपचं जे आहे त्याचं एक किट केलेलं आहे सेपरेट. दाखवू का? दाखव ना. तर याच्यामध्ये मेकअप प्रोडक्ट्स ठेवले म्हणजे टिकली त्यासोबत लिप बाम कंगवा एक छोटा सगळ्या गोष्टी याच्यात कंगवा घेतला हे आणि टूथपेस्ट वगैरे याच्यामध्ये स्किन केअर प्रोडक्ट्स ठेवले. हा. 2 पाऊच वापरायला. परवाच मी भरून ठेवले. तर सकाळपासून वर्षा उरकते बघा अजून तिला सरलेलं नाही. ती मला ती इथच दिसते सकाळपासून. ती गड्या घालती आणि उकलती गड्या घालती आणि उकलती थांबा 1 मिनिट तुम्ही काय मदत केली का मला बरं? आणि म्हटलं जे routine आहे ते तुम्हीच केलं का सगळं खाणं पिणं झोपणं सगळ्या गोष्टी? अरे बाबा केलंच भरपूर काही केलंच पण गड्या घालायच्या डुकलाच्या याच्यात काय मला लॉजिक कळत नाही. आमच्या दोघांची किती स्टार आहे तुम्हाला माहित आहे का? स्टारचं मला घेणं नाही तुम्ही विनर आहे असं मला नाही बोलायचं. मला फक्त एवढंच म्हणायचंय की तुम्ही कधीतरी हेल्प करताय का ठेवू लागायला. मी कितीदा आवाज दिला असेल अहो थोडस या की मदतीला आलाय का तुम्ही? बरं आलं आता अख्खा आले माणूस की झाला. कॅमेरा काढून खरं तर का नाही? लगेच तू लगेच बोलत काय नाहीस म्हणतात काही. माहिती का किती गड्या घातल्या किती उकलल्या म्हणे. विशेष म्हणजे ना मला कौतुक वाटतंय की तिने एवढ्या त्रासातून आहे ना हे सगळं करते आणि त्यामुळं बरं वाटतंय आनंद वाटतोय की बाबा तिनं आता फ्रेश झाली थोडीशी. तर हे सगळं काही तुमचा परिणाम आहे. तुमच्या काय म्हणतात त्याला सपोर्टमुळे ते आणखी जास्त लवकर रिकवर होते. तर चला आई पण बघा खुश आहे आता. आम्ही निघतोय बुर्र कुठं सांगायचं का? सांगायचं नाही आताच नाही तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा लक्षात असं येईल. म्हणतात आणि इंट्रोलाच टाकतात सुरुवातीला. नाही कसं एडिटिंग माझ्याकडे नाही कॅप्शन माझ्याकडे नाही या 2-3 आणि सॉरी बरं का काय झालं मला ते सराव नाही मला तेवढं जमत नाही त्यामुळे मी केला हिनं म्हणजे मी चार्ज घेतला होता एडिटिंगचा वगैरे बऱ्याच चुका झालेल्या आहेत मला पण दिसून आल्या पण जसं जमते तसं मी करायचा प्रयत्न केला तरी पण तुम्ही प्रेम दिलं त्यामुळे तुमचे विशेषतः खूप खूप आभार. आणि लवकरच आणखी चांगली रिकवर होईल वेगळ्या वातावरणात गेल्याच आणि तुम्हाला मग नवीन उमेदीनं नवीन जोमानं पॉझिटिव्हली तुमच्याशी ब्लॉग घेऊन येईल आणि मग कुठल्याही चुका होणार नाहीत आणि मी तपासतच राहणार आहे लक्षात ठेवा. चुका तर होतातच की चुकांमध्ये शिकायला पाहिजे. हो खूप मजा येणार आहे कारण आमच्या टीम पडल्या त्यामुळे सारखं फाईटच चालू आहे आमच्या आहे ना फाईट चिची चार्ल्स नाही 4 दिवसात चुचू चार्ल्स आणि थॉमस स्टाईल फाईट. फाईट. तर केसांचं काही केरेटिन एवढं व्यवस्थित झालेलं नाही त्यामुळे मग ह्याची कधी गरज भासली जर काही असेल तिथं इव्हेंट काय तर त्यावेळी लागेल म्हणून बघा
कोल्हापुरातलं वातावरण कसं झालं ते. वातावरण राहिले ना, पाऊस येईल की वार कसलं सुटलंय. आणि पाऊस सुद्धा येलाय. जाऊस तर कामच आहे. होय, आणि आलाच पण काम म्हणजे एवढं आवरून जायचं तरी पण धूळ वगैरे झालेलीच असते. तरी पण यावेळी आम्ही ना बेडशीट्स वगैरे जे काही माझ्याकडे मोठे मोठे हे आहेत ना ते सगळे कव्हर करून जाणार आहे जाताना, जेणेकरून आल्यानंतर तेवढं लोडिंग नाही. इव्हन भांडे सुद्धा जरा छान वाटतं. आणि वापस आल्यानंतर ना जास्त काम लागू नये या दृष्टिकोनातूनच म्हणजे सगळी यावेळी तयारी केली आहे. आणि झाडांना वगैरे ना सध्या तरी आज तर पाऊसच पडलाय, पण आता उन्हाळा तर आहे, मे आहे, त्यामुळे बाटल्या पण ठेवलेल्या आहेत त्याला सुतळे घालून. त्यामुळे ना ते डॉट थेंब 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 पाणी पडत राहणार त्यांना. आणि जर ते शेजारी पण संपलं तर सांग. शेजारी पण सांगितले का तुम्ही बाहेरूनच कनेक्शन आहे, त्या म्हटलं की आम्ही घेतो काळजी झाडांची, गेल्या वेळेस सारखं नाही होणार. हो. सो आता मी पटकन झाडून घेते आणि तयार होणार आहे. अगोदर सगळं आवरून मग तयार होते, धूळ सगळे अंगावरती. हो ना, डबल क्लिनिंग करावी लागणार का आल्यावर. असू दे. होय बरोबर आहे, पण इथं थोडंसं नाही का आल्याबरोबर स्वयंपाक वगैरे म्हणजे क्लिनिंग करूनच करणार आपण, पण तरी पण कॉक्रोच होतात ते अन्नाचे कण वगैरे असल्यास, म्हणून इथलं स्वच्छ करून घेतलं, भांडे पण घासून घेतलं. तर त्याच्यावरती मला कव्हर करायचे, जेणेकरून म्हणजे नाही का धूळ वगैरे पडू नये असे. त्यानंतर असं होतं की आता काय काय स्वच्छ करू, कुठून सुरुवात करू. आणि काहीही ठेवलं तर चालतंय, पण स्वयंपाक करायचा असतो त्यामुळे किचन क्लीन पाहिजेच. आणि आत्ता वापस आल्यास परत ते करावं लागणार. सो बऱ्यापैकी काम असं कमी होतं. असं तुमचंच म्हणणं होतं की भांडे वगैरे सगळं जे घासलेलं असतं ते झाकून मगच जा, म्हणजे आल्यानंतर तुला लोड पडणार नाही. सो थँक्यू तुम्ही सांगितल्याबद्दल. चला आता बाकी सोफा टी व्हीचं जे काही आहे ना, म्हणजे टी व्ही आहे तर त्याच्यावरती वगैरे मी उशीची खोळ घालणार आहे. टी व्हीचा कवर नाही आहे माझ्याकडे, सो ते म्हणजे होतं मॅनेज, काय प्रॉब्लेम नाही. आणि भारतीय बैठक आणि जे काही विजिबल आहे ज्याच्यावरती धूळ पडून ते घाण होऊ शकतं ते सगळं झाकण्यासाठी मी बेडशीट्स काढून ठेवलेले आहेत, तर ते आता कव्हर करून घेऊया. तर चला आता मी चेंज करून घेते आणि त्यानंतर मग की काय आणखी टी व्ही पाहतात सगळेजण. तोपर्यंत झालंय सगळं क्लिनिंग, सगळं वरतून मी सगळं कव्हर करत आले इथपर्यंत. आता चेंज करून बाकी जे राहिले ते जाताना मग आपण झाकू आणून. तर बॅगा पॅक झालेल्या आहेत, दिसत असेल तुम्हाला यायचं. आणि कॅप, कारण पाऊस अचानकच आलेला, थंडी सुटली, त्यामुळे कॅप तर लागणार, कारण की उन्हाळा जरी असला तरी. आणि जर आताच पाऊस आलेला होता म्हणून थोडा वेळ थांबलो, पण जर आता डबल पाऊस आला जर तिथपर्यंत चलत जाताना रिक्षापर्यंत, तर मग छत्री आहे आमच्यासोबत. आमच्यासोबत छत्री आहे. तर आता हे कव्हर करते मी पटकन, म्हणजे मग निघू. आणि साधा सिंपल असा ड्रेस वेअर केलाय, कारण प्रवासात ना जितकं सोबर कॉटनचा असेल तेवढं बरं. आणि कॅरी बॅग घेतली सोबत. कशाला? हो, मीटिंग. नाही, हे गोळी घेते की. हो, घेऊया. आणि तिथं गेल्या गेल्या होते सकाळी, मग इथं ब्लॉग खूप मोठा होत असल्याने ना याचा 2 पार्टमध्ये केलेले आहेत मी. आणि तर आता इथून पुढे तुम्हाला खूप धमाल ब्लॉग बघायला मिळणार आहे, त्यामुळे स्टे ट्यून, ब्लॉग बघत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.